नमस्कार, संगीतास कृषी आर्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। आज आपण असा स्नो फ्लेक्स बनवणार आहोत जो आपण क्रिसमस ट्री हँगिंगसाठी वापरू शकतो। क्रिसमस डेकोरेशन सेगमेंट मधलं हे क्रिसमस ऑर्नामेंट मधलं हा चौथा व्हिडिओ आहे। चला तर आपण स्टार्ट करू। व्हाईट कलर 4 प्लाय वूल वापरणार आहे स्नो फ्लेक्स बनवण्यासाठी आणि 3.5 mm चा क्रोशे वापरणार आहे। स्टार्ट करू। स्टार्ट आपण मॅजिक सर्कलने करणार आहोत। हे पहा, आणि आपल्याला पहिले 5 चेन घ्यायचे आहेत। त्याच्यापैकी ह्या 3 चेन फर्स्ट खांबाचे आहेत आणि 2 चेन स्पेस साठीचे आहेत। असे टोटल 6 खांब घालणार मी। 3 चेनचा हा पहिला खांब झाला, पुन्हा 2 चेनची स्पेस, हा दुसरा खांब, पुन्हा 2 चेन घ्यायचे, तिसरा खांब, 2 चेन, चौथा खांब, पुन्हा 2 चेन, पाचवा खांब, 2 चेन आणि 6वा खांब। असे टोटल 6 डबल खांब घालून घेतलेत आपण आणि मध्ये 2 चेनची स्पेस दिली आहे। आता पुन्हा 2 चेनची घ्यायचे आणि हा जो पहिला खांब बनवलेला होता आपण इथे 5 चेन बनवल्या, त्याच्यापैकी 3 चेनचा आपण पहिला खांब कन्सिडर केला। त्याच्या तिसऱ्या चेनवरती क्रोशे टाकून स्लिप स्टिच करून घ्यायचंय। हे पहा, म्हणजे आपलं हे 5 चेनचं सर्कल रेडी झालंय आणि 6 खांबांचं सर्कल रेडी झालंय आणि मध्ये 2 चेनचं स्पेस आहे। फर्स्ट राऊंड आहे आपलं हे। सेकंड राऊंडसाठी आपल्याला स्लिप स्टिचने ही 2 चेनची स्पेस आहे तिथे यायचंय। 3 चेन हा आपला पहिला खांब आणि त्याच खांबामध्ये आपल्याला त्याच चेन स्पेसमध्ये अजून 3 डबल खांब बनवायचे आहेत। 1 2 आणि 3, म्हणजे टोटल आपले या चेन स्पेसमध्ये 4 डबल खांब झाले। हा 3 चेनचा आणि हे डबल खांब। आता 3 चेनची स्पेस घ्यायची, 1 2 आणि 3, पुन्हा पुढची चेन स्पेस आहे तिथे 4 डबल खांब करायचे। 1 2 3 आणि 4। अशा पद्धतीने हे राऊंड मी कंप्लीट करून घेणार। 3 चेन 4 डबल खांब, पुन्हा 3 चेन, पुन्हा या स्पेसमध्ये 4 डबल खांब, 3 चेन 4 डबल खांब, 3 चेन 4 डबल खांब आणि शेवटला 3 चेन। असं हे दुसरं राऊंड मी कंप्लीट करून घेते। हे पहा, दुसऱ्या राऊंडच्या सगळ्या चेन स्पेसमध्ये आपण 4 डबल खांब घातलेत आणि मध्ये 3 चेनची स्पेस घेतली आहे। आता हा जो पहिला खांब 3 चेनचा बनवलेला होता त्याच्यावरती स्लिप स्टिच करायचे आपल्याला आणि 3 वेळा स्लिप स्टिच करून या चेन स्पेसमध्ये जायचे। आता आपलं शेवटचं राऊंडचं वर्क हे 3 चेनची जी स्पेस आहे त्या स्पेसमध्ये असेल। आपण स्लिप स्टिचने या स्पेसमध्ये येतोय 3 चेनच्या। हे पहा, इथे आपल्याला पहिल्या 3 चेन घ्यायचे, 1 2 3, पुन्हा त्याच चेन स्पेसमध्ये स्लिप स्टिच करायचं। इथे आपण फ्लेक्सची डिझाईन बनवतोय। आता 5 चेन घ्यायच्या, 1 2 3 4 आणि 5, त्याच चेन स्पेसमध्ये स्लिप स्टिच करायचं। आता पुन्हा 7 चेन घ्यायच्या, 7 चेन, 1 2 3 4 5 6 आणि 7, पुन्हा त्याच चेन स्पेसमध्ये आपल्याला स्लिप स्टिच करायचं आहे। इथे 5 आणि 3 घेतल्या, तसं पुन्हा 5 आणि 3 घ्यायचे। पहिले 5 घेते मी, 1 2 3 4 5, स्लिप स्टिच आणि लास्ट वन 1 2 आणि 3 स्लिप स्टिच। हे पहा, अशा पद्धतीने हे स्नोफ्लेक्सचं डिझाईन रेडी होईल। सेम आपल्याला प्रत्येक चेन स्पेसमध्ये करायचं आहे आणि चेन स्पेसमध्ये जाण्यासाठी आपण स्लिप स्टिच करणार आहोत। हे 4ही खांब आहेत,
4 खांबावरती प्रत्येकी आपण स्लिप स्टिचने पुढे जायचे. एक पहा स्लिप स्टिचने या कॉर्नरमध्ये आले मी, चेन स्पेसमध्ये आले पुढच्या. तिथे सुद्धा असंच 3 डबल खांब 3 चेन स्लिप स्टिच, 5 चेन स्लिप स्टिच, 7 चेन स्लिप स्टिच, पुन्हा 5 चेन स्लिप स्टिच आणि 3 चेन स्लिप स्टिच. असं हे सेम उरलेल्या 5ही चेन स्पेसमध्ये कंप्लीट करून घेते, म्हणजे आपलं हे शेवटचं राऊंड कंप्लीट होईल. हे पहा असे हे टोटल 6 चेन स्पेस होते, 6 कॉर्नर. ते प्रत्येक चेन स्पेसमध्ये आपण हे असं घालून घेतलं. एक चेन घेऊन एक्स्ट्रावाला दोरा कट करायचा आहे आपल्याला आणि हा दोरा या साईडला हेड करून टाकायचा आहे. एक्सेस दोरा जो पण आहे तो कट करायचा आहे आपल्याला. आणि रेडी झालेला आहे आपला स्नोफ्लेक्स छान असा, जो आपण हँगिंगसाठी वापरू शकतो. ट्रीला, क्रिसमस ट्रीवरती हँग करू शकतो. आता आपल्याला ह्याला चेन बनवायची हँगिंगसाठी. छोटीशी जेवढी हायटेड हवी तुम्हाला तेवढे हायटेड तुम्ही बनवू शकता. 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 आणि 20. मी 20 चेन घेतल्यात, दोरा खेचून घेतला म्हणजे नॉट फिक्स होईल. आता हे पहा त्याला एकत्र गाठ मारून घ्यायची. म्हणजे हा लूप तयार झाला. आणि हा एक कुठल्याही एका, हा जो 7 चेनचा लूप आहे त्या लूपमध्ये आपण हा दोरा अटॅच करायचा, किंवा तुम्ही डायरेक्टली इथे बनवू शकता चेन. इथे दोरा अटॅच करून आणि स्लिप स्टिच करायची एंडिंगला. मी हे इझी वाटतं मला, त्याप्रमाणे 20 चेन घेतलेत आणि इथे सेंटरला मी हे जॉईन केले. एक्स्ट्रावाला दोरा कट करायचा आहे. आणि रेडी झालेला आहे आपला हा स्नोफ्लेक्स. छान आणि सुंदर दिसतो पहा. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे पुढील नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये पाहायला मिळतील. धन्यवाद.